सर्वसामान्यांमध्ये पर्यावरणाबद्दल जागृती व्हावी या उद्देशाने उत्तराखंडमधील हल्द्वानी येथील 58 वर्षांचे भूपेंद्र मेहरा चक्क सायकलवरून देशभर जनजागृती करण्यासाठी निघालेले आहेत. सध्या ते रत्नागिरीत पोहोचले असून यापुढे गोव्याकडे रवाना होणार आहेत. कुणीही प्लास्टिकचा वापर करू नये, झाडांची कत्तल थांबवावी असा संदेश ते गावोगावी जाऊन देत आहेत. याविषयी तरुण भारत सोशल मीडियाच्या प्रतिनिधींनी भूपेंद्र मेहरा यांच्याशी संवाद साधून माहिती घेतली. मी उत्तराखंड यांच्या दिले की हल्द्वानीचे 30 नवंबर को चला मेरा मकसद है पर्यावरण को जीवित रखना. ये मेरा लाइफ का 8वां टूर है. मैंने अभी तक मिनी भारत का भ्रमण कर चुका हूँ. कन्याकुमारी, बॉम्बे 3 बार, बॉम्बे से देहरादून, चंडीगढ़. मेरा मकसद है पर्यावरण को जीवित रखना, क्योंकि विकास हो रहा है वो अलग बात है. विकास के साथ एक विनाश की स्थिति भी आ रही है, उसको कोई नहीं देख रहा है, क्योंकि हाईवेज बन रहे हैं, रोडों का चौड़ीकरण हो रहा है. उसके बाद जो रोडों के पेड़ कट रहे हैं, क्योंकि आपका इधर ही रायगढ़ जिला MP में और ये रत्नागिरी जिले में हाईवे में तो पेड़ों का पता ही नहीं है. जहाँ किसी टाइम में धूप नहीं आती इन रोड के ऊपर, वहाँ धूप से आदमी तप रहा है. ऐसे विकास से भी क्या विकास करना होना है. आओ हम सब मिलकर पर्यावरण को बचाएं, इस धरती को हरा भरा बनाएं. आतापर्यंत सुमारे 4.5 लाख लोकांपर्यंत पर्यावरण रक्षणाच्या संवर्धनाचा संदेश पोहोचविण्याचे समाधान लाभले असल्याचे भूपेंद्र मेहरा यांनी सांगितले. सन 2013 पासून सायकलवरून भारत भ्रमण मोहिमेला प्रारंभ केलेला होता. पहिल्या वर्षी 1430 किलोमीटरचा प्रवास सायकलवरून मेहरा यांनी केल्याचे सांगितले. 2015 या मोहिमेबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. यावर्षी उत्तर प्रदेशातील 14 जिल्ह्यातून सायकलवरून भ्रमंती केल्याचेही ते सांगतात. 30 नोव्हेंबरपासून मेहरा यांनी उत्तराखंड येथून आपल्या प्रवासाला प्रारंभ केला. त्यानंतर मध्य प्रदेश करत आता महाराष्ट्र, त्यापुढे नागपूर, वर्धा, यवतमाळ, बुलढाणा, जालना जिल्ह्यातून प्रवास करत औरंगाबाद, त्यापुढे आता रत्नागिरीपर्यंत मजल मारली आहे. तुमच्या ठेवी वृद्धिंगत करणे हेच आमचे ध्येय. सर्वोत्तम परतावा, सर्वाधिक सुरक्षितता, ठेवींवर सर्वाधिक 11% व्याज, 60 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी 0.5% जास्त, नातं 23 वर्षांच्या विश्वासाचं आणि सचोटीचं. लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड, प्रधान कार्यालय 195/A नॅस्को रॉयल, गुरुवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव. वित्त, शिक्षण, आरोग्य सेवा, विमा, पर्यटन, रियल इस्टेट सेवेसह कार्यरत. सबस्क्राइब करा तरुण भारत डेली बेलगाम न्यूज चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.